मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी हलवा फ्राय। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, 3 चमचे इथे मालवणी मसाला घेतलाय, इथे मी अद्रक लसूण आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट करून घेतली आहे, चवीनुसार मीठ, इथे मी आगळ घेतले आणि इथे मी हलव्याचे पीस घेतले, स्वच्छ हलवा धुवून घेतलाय, तांदळाचं पीठ आणि रवा। आता आपण हलव्याला मसाले लावून घेऊया। इथे मी चवीनुसार मीठ घेते, हळद आणि आगळ। इथे आता आपण हिरवी पेस्ट, इथे आता आपण मालवणी मसाला घेतोय, हे बघा असं थोडं थोडं करून इथे आपण व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे। हे बघा इथे आता आपले मसाले चांगले लावून झाले व्यवस्थित। इथे आता 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। इथे आता आपण रवा आणि तांदळाच्या पिठाला मीठ मसाला लावून घेऊया। तांदळाचं पीठ, रवा, मसाला आणि चवीनुसार मीठ। हे बघा इथे व्यवस्थित मिक्स झालंय। हे बघा इथे पॅन मध्ये तेल गरम झालंय। अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा, खूप सुंदर लागतात चवीला। बारीक गॅसवर आपल्याला 2-3 मिनिटांसाठी हे ठेवायचं आहे। आता आपण पलटी करून घेऊया आणि पलटी करून झाल्यावर परत 2-3 मिनिटांसाठी तसंच ठेवायचं। बारीक गॅसवर ठेवल्यामुळे खूप कुरकुरीत होतात। इथे आपला हलवा फ्राय तयार आहे। गॅस बंद करून सर्व करूया आपण। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा।